शिरोळ विधानसभा मतदारसंघातून राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी 27,000 पेक्षा जास्त मताधिक्यानं विजय मिळवलाय. शिवसेनेचे विद्यमान आमदार उल्हास पाटील यांना त्यांनी पराभूत केलाय. शिरोळ विधानसभा मतदारसंघातून राजेंद्र पाटील यड्रावकर विजयी झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी 2-व्हीलर रॅली काढून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी फटाक्यांचीही आतषबाजी करण्यात आली. शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे नुकतंच विजयी झालेले आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे या ठिकाणी विजयी झाले. तुम्ही त्यांच्याशी खास या ठिकाणी बातचीत करूया. यड्रावकर साहेब, आपण या ठिकाणी आत्ता विजयी झाले आहात. या विजयाचं नेमकं कारण की जी बहुजन विकास आघाडी आहे त्याची फूट पडली, त्याचा फायदा तुम्हाला झाला काय असं वाटतंय का तुम्हाला? मला कशाचाही फायदा झाला नाही. मला शिरोळ तालुक्याच्या जे जनतेनं जे निर्णय घेतला, मला ज्या ज्या पक्षांनी अनेक पक्षांच्याकडे मी तिकीट मांडलेलं होतं, पक्षानं मला नाकारलं, तरीसुद्धा शिरोळ तालुक्याच्या जनतेनं मला उभा राहायचा आदेश 4 तारखेला दिला आणि त्या शिरोळ तालुक्याच्या जनतेवर माझा विजय. माझा विजय दुसरा कोण आहे? आपण राष्ट्रवादीतून बंडखोरी केला असं समजलं जातं आणि तुम्ही परत अपक्ष या ठिकाणी लढला आणि पुन्हा तुम्ही राष्ट्रवादीकडून जाणार असं? मी राजीनामा देता. राजीनामा दिला का? पण पुन्हा तुम्ही राष्ट्रवादीचे ऑफर आल्यानंतर राष्ट्रवादीत जाल का? शिरोळ तालुक्याची जनतेनं मला निवडून दिले, जनता जे सांगेल त्या पद्धतीने मी काम करेन. धन्यवाद साहेब. या ठिकाणी आत्ताच आपल्या या ठिकाणी विजयी उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ विधानसभा मतदारसंघात आपल्याला या ठिकाणी खास बातचीत केली. धन्यवाद. AM News साठी शिरोळ उमेश मार्गे कोल्हापूर.